पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। पावसाळा सुरू झालाय, त्याचबरोबर वर्षा पर्यटनाला देखील सुरुवात झाली आहे आणि या वर्षा पर्यटनाला पर्यटकांकडून चांगलीच पसंती, चांगलाच प्रतिसाद मिळतोय। महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेला आंबोलीचा मुख्य धबधबा प्रवाहित झालाय। पावसाच्या पहिल्याच रविवारी आंबोली पर्यटकांनी हाऊसफुल झाली आहे। साथीला जोरदार पाऊस असल्यानं अनेकांनी वर्षा पर्यटनाचा आनंद लुटलाय। पर्यटकांची गर्दी असल्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती। दरम्यान मुख्य धबधब्याच्या ठिकाणी वनविभागानं घातलेलं रेलिंग तसंच असल्यामुळे अनेक पर्यटकांचा हिरमोड झाला, तर काही पर्यटकांनी त्याच परिस्थितीत धबधब्याचा आनंद लुटलाय। पर्यटकांच्या दाटीमुळे आंबोलीतील वातावरण खुलून निघालं होतं। ब्युरो न्यूज, कोकणशाही, आंबोली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।